तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। माजी खासदार निलेश राणे यांनी सोशल मीडियावरती राजकीय निवृत्ती जाहीर केल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली। निलेश राणे यांनी राजकीय निवृत्ती का घेतली यामागचे नेमकं कारण अद्याप समजू शकलं नाही। निलेश राणे यांनी राजकीय निवृत्ती घेऊ नये अशी भावना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केली। त्याची समजूत करण्यात आम्हाला यश येईल आणि ते आपली भूमिका बदलतील अशी प्रतिक्रिया माजी आमदार राजन तेली यांनी दिली आहे। हे अनपेक्षित होतं, पण निलेश राणे यांना आम्ही सर्वजण निश्चितपणे समजावू। खूप चांगलं काम भारतीय जनता पक्षाचं कुडाळ मालवण त्यांनी उभं केलं आहे आणि आज त्यांच्याकडे आश्वासक चेहरा म्हणून सगळे तिथली जनता आणि पदाधिकारी सगळे त्या ठिकाणी बघतात आणि याचं सुतोवाच आदरणीय पालकमंत्र्यांनी पण केले की उद्या भवितव्यातले जे उमेदवार असतील ते निलेश राणे असतील आणि परवाच्या दौऱ्यात आदरणीय बावनकुळे साहेबांनी पण तेच सुतोवाच केले। तर मला खात्री आहे की निलेश राणे यांना आम्ही निश्चितपणे समजावू आणि ते कुठेही चुकीचा निर्णय या ठिकाणी घेणार नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।